जगभरात इंटरनेट वापरणाऱ्या नागरिकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असलेल्या गुगलने आपला 23वा वाढदिवस थाटात साजरा केला. एवढ्या कमी कालावधीत लोकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग झालेल्या गुगलबाबत अनेक मनोरंजक गोष्टी आहेत. त्यातल्याच काही गोष्टी आज जाणून घेऊयात. गुगल एक संवेदनशील आधुनिक कंपनी आहे. यासाठी गुगल आपल्या कार्यालयात वेगळेच वातावरण निर्माण करते. कर्मचाऱ्यांना भरसोयी सुविधा आणि आराम उपलब्ध करण्यात येतो. त्यामुळे गुगलला जॉईन झालेली व्यक्ती शक्यतो गुगल सोडत नाही. गुगलच्या मुख्यालयात फक्त इलेक्ट्रिक वाहनांचा वापर केला जातो. त्यामुळे आवाज होत नाही आणि प्रदूषणाची हानी होत नाही. त्याचबरोबर गुगलच्या मुख्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी गवत येते. हे गवत यंत्राने कापण्याऐवजी गुगल यासाठी 200 शेळ्या भाड्याने घेते. या शेळ्या गुगलच्या मुख्यालयाच्या परिसरात सोडल्या जातात. त्या हे गवत फस्त करतात. प्रयोगाबद्दल गुगलचे अधिकारी सांगतात की एकतर ह्या शेळ्या गवत खाताना सुंदर दिसतात, त्याचबरोबर त्या शेळ्या त्या परिसरात आवश्यक ते खत निर्माण करतात. यंत्राने जो आवाज होतो त्यामुळे परिसरातील कर्मचाऱ्यांना त्रास होतो. त्याऐवजी शेळ्यांच्या माध्यमातून गवत कमी करण्याचा प्रयोग गुगल करीत आहे. तसेच कंपनीचे संस्थापक सर्जेई ब्रायन आणि लॅरी पेज यांनी आधी गुगलचे नाव बॅकअप ठेवले होते. कालांतराने त्यामध्ये नामांतर करण्यात आले. 1996 मध्ये या कंपनीच्या संस्थापकांनी आपला सर्व्हर ठेवण्यासाठी साध्या विटाची खोली तयार केली होती. त्यामध्ये 10 डिस्क होत्या. सुरुवातीला कंपनीचे कार्यालय कॅलिफोर्नियातील मेनलो पार्क येथील एका मित्राच्या गॅरेजमध्ये थाटण्यात आले होते. त्यानंतर सुसान मोसिकी यांच्याकडे एक जागा भाड्याने घेऊन त्यामध्ये कार्यालय उभारण्यात आले. काही काळानंतर गुगलच्या संस्थापकांना गुगल जागतिक पातळीवर प्रचंड लोकप्रिय होणार असल्याचा अंदाज आला होता. त्यामुळे गुगलशी साधर्म्य असलेली बरीच नावे गुगल कंपनीने विकत घेतली. आता साधर्म्य असलेल्या नावं टाईप केले तरी हा शोध google.com वरच जातो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.